मांत्रिक जितका बोलत होता तितका मला आणि विशालला त्याच्या बोलण्याचा आमच्या शरीरावर होणारा त्रास जाणवत होता. असं वाटत होतं आम्हाला कोणीतरी जखडून ठेवलं आहे. आम्हाला प्रचंड वेदना होत होत्या. चेतनच्या गळ्यातील ताईत आता माझ्या हातात होतं. म्हणजे चेतन मांत्रिकाच्या ताब्यातून आता मुक्त झाला होता. तो मांत्रिकाला कधीही मात देऊ शकत होता. चेतनने आमची अवस्था पाहिली. तो मांत्रिकाच्या दिशेने जाणार इतक्यात मांत्रिकाने त्याला थांबवले. मांत्रिक माझ्या आणि विशालच्या मध्ये येऊन उभा राहिला. त्याने ती मंतरलेली बाहुली बाहेर काढली. तू एक पाऊल जरी पुढे टाकलंस तर मी यांच्या मित्राला मारून टाकेन, असं म्हणत मांत्रिकाने त्या बाहुलीच्या गळ्यावर सुरा ठेवला. तुमचा मित्र माझ्या ताब्यात आहे, मांत्रिक म्हणाला. आमचे सगळे प्रयत्न फसत चालले होते याची मला हळूहळू जाणीव होऊ लागली. ते ताईत माझ्याकडे दे, नाहीतर तुझा मित्र तिथे नाहक मारला जाईल. मला काहीच सुचत नव्हतं. जर मी त्याला हवं असलेलं चेतनचं ताईत दिलं तर तो आधी आम्हालाच चेतनच्या हातून मारणार हे नक्की होतं. मी कशी तरी ही वेळ पुढे ढकलायचं ठरवलं. तोपर्यंत कदाचित चेतनला यावर काहीतरी मार्ग सापडेल अशी मला एक शेवटची आशा होती. हे ताईत तू कसंही करून माझ्याकडून घेणार आहेसच, मला माहीत आहे. पण मला तू आधी एका प्रश्नाचं उत्तर दे. तुला आम्हाला मारायचंच होतं, मग तू नयनला जोडभूतापासून वाचवण्यासाठी आम्हाला मदत का केलीस? का त्या बाक नावाच्या दुष्ट शक्तीने नयनच्या शरीरातील जोडभूताला मारले? मांत्रिक हसू लागला. तो बोलला, मी तुम्हाला वाचवण्यासाठी नाही तर तुम्हाला तुमच्या मरणासाठी तिथे पाठवलं होतं. मी दिलेलं ते पवित्र पाणी काही क्षणासाठीच तुमची मदत करू शकत होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते गिर्हाभूताचे तुमच्या ताब्यातील ते केस. ते मला या चेतनप्रमाणेच माझ्या मार्गातील मुख्य अडथळा वाटत होते. गिर्हावर त्या तुमच्या मित्राच्या शरीरातील जोडभूताने मात केली तर दुसरीकडे बाकभूताने तुम्हा सर्वांना मारायचं असं मी ठरवून चाललो होतो. पण तिथेच डाव फसला. तिथे घडलं काही उलटच. ते बाकभूत परत पाण्यातून बाहेर आलंच नाही. ते इतकं कमकुवत तर नक्कीच नव्हतं. ते तिथून बाहेर का आलं नाही हे मला समजलं नाही. त्याला कोणीतरी... अचानकच मांत्रिक बोलायचं थांबला. मांत्रिकाला काहीतरी आठवलं. तसा तो चेतनकडे पाहू लागला. चेतन त्याच्याकडे पाहून हसला. तो बोलला, हो, तू बरोबर ओळखलंस. त्याला कारणीभूत मीच आहे. मी त्यालाही तुझ्यापासून मुक्त केलं आणि आत्ताही मी तेच करणार आहे. चेतनचा राग अनावर होऊ लागला. तो काही इंच वर हवेत तरंगू लागला. थांब चेतन, मी चेतनला बोललो. माझा मित्र अजूनही याच्याच ताब्यात आहे. मी कसा तरी जागेवर उभा राहिलो. मी चेतनला विचारले, हा सगळा काय प्रकार आहे? या बाहुलीचा अर्थ काय? त्याने कदाचित तुझ्या मित्रावर काळी जादू केली असणार. चेतन बोलला, तू आमच्या पाठी का लागला आहेस? आम्ही काय बिघडवलं आहे तुझं? मी मांत्रिकाला विचारले. तुम्ही मुलं माझ्या मृत्यूला कारणीभूत ठरणार आहात. तुम्ही या चेतनच्या मदतीने मला मारणार आहात. हे माझं भविष्य आहे जे मला माहीत आहे. हे बघ, मला फक्त माझा आणि माझ्या 2 मित्रांचा जीव प्यारा आहे. माझ्या या एका वाक्याने तिथे चेतनचे डोळे रागाने लाल झाले. मी हे ताईत तुला देईन, पण एक अट आहे. मला आधी माझ्या डोळ्यांनी माझ्या मित्राला पाहायचे आहे. कशावरून तू त्याला आधीच मारलं नसेल?
माझ्याकडे या गोष्टींसाठी वेळ नाही, मांत्रिक म्हणाला. पण माझ्याकडे आहे. मला माहीत आहे तू आम्हाला मारणार आहेस. तेव्हा मला आणि माझ्या मित्रांना इथून, या गावातून बाहेर जाऊ दे. मी तुला हा चेतन आणि त्याचं ताईत सोपवीन. आपले दोघांचेही हात आता दगडाखाली आहेत. विचार कर. हे ऐकताच तिथे चेतनने मांत्रिकावर झडप घातली. चेतन, मांत्रिकाला सोड. मी ते ताईत पुढे करत जोरात ओरडलो. तसा चेतन मागे झाला. ताईत माझ्याकडे असल्याने चेतनला माझं ऐकणं भाग होतं. याचे परिणाम वाईट होतील. चेतनने मला अक्षरशः धमकीच दिली. मांत्रिकाने स्वतःला सावरले. त्याने स्वतःचे डोळे घट्ट बंद केले. तो मनातल्या मनात बोलला, या चेतनचा अंत कसा होणार? इतक्यात मांत्रिकाच्या कानात एक आवाज आला. या मुलाच्याच हातून आज रात्री या चेतनचा अंत होणार आहे. कर्ण पिशाच्च बोलला. काय? मांत्रिकाला आश्चर्याचा झटकाच बसला. तो आनंदाने हसू लागला. खरंच या चेतनचा अंत आम्ही करणार होतो? पण का? आणि मग या मांत्रिकाला कोण मारणार होतं? पाहायला विसरू नका अंतिम भाग. बागुलबुवा. दर आठवड्याला असेच 2 व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओवर लाईक आणि कमेंट जरूर करा. यासारखेच इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.